न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयात इयत्ता 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. विद्यालयाचा विद्यार्थी अभिजित वाघ ठरला टॉपर. नाटा या आर्किटेक्ट एंट्रन्स एक्झाममध्ये अभिजित वाघने मिळवला जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक. HSC बोर्डाच्या टॉप 1% विद्यार्थ्यांमध्ये त्याचा झाला समावेश. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रचारक समाज संस्थेच्या न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयाच्या इयत्ताच्या 12वीच्या परीक्षेत गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ थाटामाटात पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे उपाध्यक्ष रामचंद्र दरे, संस्थेचे सचिव GD खांदेशे, सहसचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे, खजिनदार डॉक्टर विवेक भापकर, न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे प्राचार्य BH झावरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार नंदकुमार झावरे हे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपप्राचार्य श्रीमती KN दारकुंडे यांनी केलं. यावेळी सत्कारमूर्ती महाविद्यालयामध्ये अव्वल ठरलेल्या अभिजित वाघ यानं आपलं मनोगत व्यक्त केलं. सायन्स या महाविद्यालयाच्या प्रांगणात राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृती शताब्दी वर्षी आपण या कौतुक समारंभात एकत्र जमलेलो आहोत. गेले 2 वर्ष कोरोनाची सावली आपल्या संपूर्ण जगावर आहे, पण आपल्या कॉलेजच्या प्राध्यापकांनी ऑनलाईनच्या मार्फत अध्यापनाचे काम केलेले आहे. त्यांनी केलेले मार्गदर्शन, आपल्या सर्वांचे प्रयत्न याचे फळ म्हणजे आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले यश. कॉलेज यामुळे कॉलेजचे नाव वरच्या क्रमांकावर आले आहे व निकालाची परंपरा कायम राहिली आहे. आज महाविद्यालयाने आपले जे कौतुक केले आहे त्यासाठी मी आपले आभार मानतो. भावी आयुष्यात गुरूंचे आशीर्वाद आपल्या सोबत असतील अशी आशा व्यक्त करतो. पालकांच्या वतीनं यशवंत कुलकर्णी यांनी आपले विचार मांडले. यावर्षी न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या कला शाखेचा निकाल 90.75% इतका लागला असून वाणिज्य शाखेचा इंग्रजी माध्यमाचा निकाल 99.56% आणि वाणिज्य मराठी माध्यमाचा निकाल 88.96% इतका लागलाय. विशेष बाब म्हणजे महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेचा निकाल 99.67% इतका लागलाय. न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या HSC व्होकेशनल या ट्रेडमध्ये फूड टेक्नॉलॉजीमध्ये 90.47%, अकाउंटिंग अँड ऑफिस मॅनेजमेंटमध्ये 100% आणि मार्केटिंग अँड रिटेल मॅनेजमेंट या विषयात 95.64% इतका निकाल लागलाय. विज्ञान शाखेतील विद्यार्थिनी कुमारी राजलक्ष्मी डहाळे हिला 84% मार्क मिळाले असून ती महाविद्यालयात दुसरी आली. तर समृद्धी सप्रे हिला 83.50% गुण मिळाले असून जीवशास्त्रामध्ये 96 गुण मिळवून महाविद्यालयात तिसरी आली. कलाशाखेमध्ये भारती पवार, रुपाली कुलकर्णी, अनिकेत जाधव, ज्ञानेश्वर कर्डिले यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय अशी बक्षिसं मिळालीत. वाणिज्य शाखेमध्ये समृद्धी कुंभकर्ण, नेहा दुबे, वरुण मुळे यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची पारितोषिकं मिळालीत. त्या सर्वांना 85% जास्त गुण आहेत. HSC व्होकेशनलमध्ये आशिष कुमावत, खुशी अष्टेकर आणि यश कलके हे 3 विद्यार्थी अनुक्रमे यशस्वी ठरलेत. महाविद्यालयाच्या वैष्णवी मोहिते या मुलीला माहिती तंत्रज्ञान विषयात 100 पैकी 100 गुण मिळाले. तर ओंकार पटारे याला गणित विषयात 100 पैकी 97, शंतनू रोहकले याला संस्कृत विषयात 100 पैकी 96 आणि सिद्धी माळवदे हिला मराठी विषयात 100 पैकी 96 गुण मिळाले. महाविद्यालयाच्या कलाशाखेत शिकणारी जयश्री हरिश्चंद्रे ही अंध विद्यार्थिनी असून तिने या परीक्षेत 70.83% गुण मिळवले. या कार्यक्रमाच्या निमित्त तिचा विशेष सत्कार अध्यक्षांच्या हस्ते करण्यात आला. गिर्यारोहण क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून NCC कॅडेट असलेली ग्रीष्मा विवेक घोडके हिने देखील या क्षेत्रामध्ये महाविद्यालयाचं नाव उंचावलं आहे. तिने द्रौपदी रांडा निम उत्तरकाशी उत्तराखंड येथील 16,300 फुटावरचं शिखर सर केलंय. माउंट एव्हरेस्ट सर करण्याची तिची इच्छा असून याबद्दल तिला शुभेच्छा देण्यासाठी तिचा विशेष सत्कार महाविद्यालयात करण्यात आला. कोरोना काळात परीक्षा होऊन विद्यार्थ्यांनी घरी बसून अभ्यास करून अध्यापकांनी घेतलेल्या प्रयत्नांमुळे विद्यार्थी हे यश संपादन करू शकले इतका गुणवत्तापूर्ण निकाल आपल्या महाविद्यालयाचा लागल्याबद्दल कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार झावरे यांनी सर्वांचं कौतुक केलं. गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक म्हणजे आता पुष्कळ उशीर झाला या कार्यक्रमाला, पुष्कळ दिवस झाले, परंतु बाकीचे कार्यक्रम चालू होते. प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना मार्क्स समजले होते, परंतु कॉलेजपर्यंत ते आपलं हे ऑनलाईन सगळं असल्यामुळं पूर्वीसारखं विद्यार्थ्यांना आधी समजतात निकाल, नंतर महाविद्यालयाला किंवा हायस्कूल असतात, त्यामुळे थोडं उशीर लागणार. तरी तुमचे सगळे मी ती यादी पाहिजे गुणवंत विद्यार्थी. तुम्हाला
कोणत्या शिक्षणाला जायचं आम्हाला माहीत नाही. बऱ्याचशा मुली नीटची परीक्षा वाट पाहत असतील, मुलं जे ईची परीक्षा देऊन बसले असतील, सीईटीच्या परीक्षेचे प्रश्न आहेत आणि आपल्याला मिळालेल्या बारावीच्या गुणांवर काय आपल्याला मोठ्या ठिकाणी जाता येईल अशी परिस्थिती नाही. आणखी याच्यापेक्षा जास्त तुमचं ज्ञान तपासलं जाईल. मधल्या काळात तामिळनाडू सरकारने निर्णय घेतला मेडिकलला ॲडमिशन देताना फक्त बारावीच्या मार्कावर, बोर्डाच्या बारावीच्या स्टेट बोर्डाच्या बारावीच्या मार्कावर मेरिट करून ॲडमिशन द्यावं, परंतु मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने ते नाकारलं आणि सांगितलं तर नुसतं बोर्डाच्या मार्कावर आम्ही ॲडमिशन देणार नाही, नीटचं मेरिट असेल तरच ॲडमिशन आणि तसेच स्पर्धा. आज तुमचं अभिनंदनच आहे परंतु तुमच्या आयुष्यातली स्पर्धा संपली, ही सुरुवात आहे. पहिल्या पायऱ्यावर उभ्या, तुम्हाला जिथे जायचं आहे तुम्ही ठरवलं, तुमचे मार्क तुम्हाला सांगतात, तुम्हाला सुचवतात का तुम्ही इथपर्यंत जाऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा तुमची ही स्पर्धा मोठी आहे. आता नीटमध्ये लक्षावधी विद्यार्थी बसतात देशामधून. सगळ्याच पालकांना आपल्या मुलीला मुलाला एम बी बी एस करायचं आहे, एम डी करायचं, हॉस्पिटल करायचं. पुष्कळ आपण अशा शहरामध्ये राहतो का जिथे तेवढं मार्गदर्शन त्या परीक्षेला कॉम्पिटिशनमध्ये आपण ठेवू शकतो. तेवढं मार्गदर्शनाला आपण ते करतो ज्यांच्याकडे पैसे आहेत, बारावीच्या निकालाच्या आधीच पुण्याला जातात वेगवेगळे कोर्स परवा त्यांनी मी बोलते. जेईचं सुद्धा तसंच आहे, मोठमोठे कोर्सेस आहेत, ब्रँडेड कंपन्या निघालेल्या आहेत, त्या याच्यावर मार्गदर्शन करतात. त्या मुलांबरोबर यावेळी उपस्थित मान्यवरांची देखील भाषण झाली. नंदकुमार झवरे पाटील, उपाध्यक्ष दरे साहेब, प्राचार्य डॉक्टर झवरे सर, उपप्राचार्य अरकुंडे मॅडम, परिवर्षक गोरे सर, उपस्थित बंधू आणि भगिनी, प्रथमतः अतिशय चांगलं यश मिळालं त्याबद्दल सर्व मुलांचं, त्यांच्या पालकांचं आणि त्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. झवरे सरांच्या मी तर आत्ताच सांगितलं की किती कोर्स आहेत आणि कसं जायचं. तर झवरे एक गंमत सांगतो झवरे सरांची की पूर्वी डी एड कॉलेजला जास्त मार्क मिळायचे, डी एडला प्रवेश मिळायचा आणि डी एडमध्ये झालं की हमकाच नोकरी मिळायची. तर त्याकरता काय इतर विषयात पैसे द्यावायची, गायन असे विषय होता की त्याला सरांकडे नंबर भेटली 95-96 मार्क मिळायचे. आपण मग झवरे सर ते गायन सुरू केलं इथं, पुढं गायनचा ग्रॅज्युएट लेवलला त्यांनी नेला, म्हणजे डी एडचं संपला, डी एड म्हणून जॉईन झाले पण ग्रॅज नेला आणि आत्ता त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएट तो कोर्स मागणी केली. म्हणजे झवरे सर एका बाबतीत सुरू करतात आणि पुढं नेऊन नेऊन तो वेगळा करतात. त्याचबरोबर त्यांनी अनेक कोर्सेस आता गव्हर्नमेंटकडे गेले आहेत की हा कोर्स पाहिजे, तो कोर्स पाहिजे. तेव्हा खरं म्हणजे आपल्यावर मी प्राचार्यांचं अभिनंदन करतो, पण त्यांच्यामुळं सतत दुसरं मी आता पाहतो समोर विद्यार्थी फार कमी आहेत आणि विद्यार्थी आहेत. जर विद्यार्थी मित्र असं झालं या कॉलेजच्या न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेज कौन्सिल लेडीज म्हणायची पाळी येऊन येऊ नका, तेव्हा मुलांनी अभ्यास केला पाहिजे जेणेकरून ज्ञान 50% तरी आपण आलं पाहिजे. इतर 1% कमी आहे त्याच्यात आपण वाढ केली पाहिजे. आणि आता आपल्या जर कॉलेजचं जर म्हटलं तर सगळे कोर्सेस म्हणजे कोणता विद्यापीठ जो कोर्स मंजूर केला तो कोर्स आपल्याकडे आहे. सचिव खांदे साहेब, आपले प्राचार्य झावरे सर, त्यांचे सर्व सहकार विद्यार्थी आणि पालक, खरोखर बरं का की ही तुमच्या जीवनातली महत्वाची पायरी ही कशी ते सांगतो. आमच्या वेळी 11वी म्हणजेच बघा 11वीनंतर तुम्ही डायरेक्ट कॉलेजला जायचं. आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही 12वी झाल्याशिवाय कॉलेजमध्ये जाऊ शकत नाही, एक वर्ष तुम्हाला केव्हा वाढून मिळणार. तर तुमचं वय जसं वाढतं तसं तुम्ही विचार वाढतात.
तुमच्या कामाची तास वाढत आहे आणि हे करत असताना एक मोठं परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडत परिवर्तन असताना असं की ती शिकत असताना आमचे पालक म्हणजे आमची आई वडील ते अशिक्षित होते. पहिल्याच गोष्टीने ही गौरव अशी बाब आहे. आता जे विद्यार्थ्यांना यश मिळालं तर बारावीनंतर खूप वेगळे वाटायत. आर्ट्स कॉमर्स सायन्स तर आता हे एकदम रुटीन झाले. पण त्याबरोबर ग्रॅज्युएशन लेवलला अनेक अभ्यासक्रम आहेत. मग त्या अॅप्लिकेट महाविद्यालय असतील, ऑटोनॉमस महाविद्यालय असतील, खाजगी विद्यापीठ असतील, त्यामध्ये खूप वेगळे कोर्सेस आहेत. म्हणजे आता बारावी सायन्स झालेले विद्यार्थी बी ए इकॉनॉमिक्स करतात, बारावी सायन्स झालेले विद्यार्थी बी ए सायकोलॉजी करतात. म्हणजे ज्या शिक्षणाच्या वाटा आहेत त्या आता पूर्ण बदलल्यात. म्हणजे आता इंजिनिअरिंग आणि मेडिसिन सुद्धा रुटीन झाले. तुम्हाला तेवढे मार्क असतील तर प्रवेश होईल. पण यापेक्षा खूप वेगळ्या वाटा ह्या आज आहेत आणि बदलत्या काळामध्ये ग्लोबलायझेशनमध्ये वेगळ्या विषयांना खूप महत्त्व प्राप्त होते. तुम्ही जर खाजगी विद्यापीठामध्ये गेलं तर बी ए इकॉनॉमिक्स आणि बी ए सायकोलॉजी करायला लाखो रुपये गेले. त्याचं महत्त्व किती असेल तुम्हाला कळलं असेल. म्हणजे एका बाजूला तुम्ही बी ई करणार आणि मग जॉब शोधत बसणार, दुसऱ्या बाजूला मात्र बी ए इकॉनॉमिक्स आणि बी ए सायकोलॉजी करणारे सुद्धा खूप चांगलं यश मिळू शकतात. अशा वेगळ्या वाटा आहेत. त्यामुळे जे पालक आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांनी बारावीनंतर प्रवेश घेताना खूप बारकाईने विचार केला पाहिजे की आपण प्रवेश करायचं. आमच्या महाविद्यालयामध्ये सुद्धा बी एस सी ॲडमिशन आहे, कॉम्प्युटर आहे, बी सी ए सायन्स आहे, वाईट टेक्नॉलॉजी आहे, खूप वेगळे अभ्यासक्रम महाविद्यालयसुद्धा आहेत. आणि आपण सगळेच विद्यार्थी एका गोष्टीपासून खूप दूर आहोत. कारण पालक आणि विद्यार्थी त्याला कसं. महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक सुभाष गोरे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक राजेंद्र जाधव यांनी केलं. प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.